Hello English learners, welcome to the session where we understand how to deal with English for bank exams. I am Kajol and today I am going to help you understand what different phases are there for you to study, strategize and understand how to score the best marks in your exam. Today we are going to see what things are necessary not just from the perspective of an exam but also from the perspective of learning a language. आज मी तुम्हाला इथे ह्या सर्व गोष्टी समजण्यासाठी मदत करणार आहे आणि आपल्या बँकिंगच्या एक्झाम्ससाठी काय काय वेगवेगळ्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत आणि कशा प्रकारे आपण ह्या गोष्टींना हँडल करतो आहे हे आपण आज बघूया. डिमांड ऑफ द एक्झाम. फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला डिमांड ही परीक्षेची काय आहे ती समजणं खूप जास्त नेसेसरी आहे. मग काय आहे असं डिमांड म्हणजे आपण मागणी म्हणतो बरोबर. मग एक्झाम नेमकं काय मागतं आहे तुमच्याकडनं आपल्याला या गोष्टीची अंडरस्टँडिंग जी काही आहे ती प्रॉपरली झाली पाहिजे. मग आपण बघतोय की एक्झाममध्ये जे काही टाईप ऑफ क्वेश्चन्स येणार आहेत ठीक आहे. द टाईप ऑफ क्वेश्चन्स दॅट आर गोइंग टू बी आस्क्ड इन युअर एक्झाम आर व्हेरी इम्पॉर्टंट टू बी अंडरस्टूड अँड टू बी नोन अबाउट. ओके, ह्या गोष्टींचं नॉलेज असणं आपल्याला खूप इम्पॉर्टंट आहे. मग तुम्हाला पॅराजम्बल्स विचारता आहे, तुम्हाला सेंटेन्स रिअरेंजमेंट विचारता आहे, तुम्हाला फिल इन द ब्लँक्स विचारता आहे, रीडिंग कॉम्प्रिहेन्शनमध्ये कसे प्रश्न आहेत, ओके, क्लोज टेस्टमध्ये काय काय आहे, हे काय झाले तुमचे टाईप्स ऑफ क्वेश्चन्स झाले जे तुम्हाला एक्झाममध्ये विचारले जातात. मग रीडिंग कॉम्प्रिहेन्शनमध्ये तुम्हाला वोकॅबलरी विचारली जाते. मग ह्या सगळ्या गोष्टींसाठी तयारी करायची आणि कशी करायची हे आधी तुम्ही जेव्हा टप्प्याटप्प्यात एक एक गोष्ट बघणार तेव्हा तुम्हाला लक्षात येईल. मग आपल्याला हे जे टाईप्स ऑफ क्वेश्चन्स आहेत ते प्रॉपरली अनालाइज करायचे आहे की किती प्रश्न आणि कशा प्रकारे आपल्याला हे प्रश्न विचारले जात आहे. Once you are sure of what kind of questions are there in the syllabus, what kind of questions are there in your exam, you will understand the marks that are allocated to the questions. Okay, मग 2 मार्क्ससाठी आहे, 1 मार्क्ससाठी आहे किंवा 5 मार्क्ससाठी आहे. 5 एरर डिटेक्शन येत आहेत की 2 पॅसेजेस येत आहेत, काय नेमकं याच्यामध्ये वेगळं काय आहे, आपला पेपर पॅटर्न काय आहे हा आपल्याला जाणून घेणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. इफ यू आर न्यू स्टुडंट्स इट इज very important that you thoroughly go through your exam pattern, you thoroughly go through your syllabus. All of these things are equally important. So we will see all the different things like marks allocated to the question as well when we are going through the syllabus. आपण जेव्हा सिलेबसमधला स्टडी सुरू करूया तर त्या स्टडीमध्ये आपल्याला ह्या गोष्टी 100% समोर येणार की आपण काय आणि कोणते प्रश्न कशा प्रकारे आपण सॉल्व्ह करायचे आहेत आणि त्यांना वेटेज किती आहे, मग कोणत्या टाईपच्या प्रश्नांना आपण किती जास्त वेळ द्यायचा आहे. नेक्स्ट वी हॅव टिप्स अँड ट्रिक्स. ह्या गोष्टी टिप्स अँड ट्रिक्स तुम्हाला खूप महत्त्वाच्या आहेत. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट बिकॉज it's going to help you solve the question paper in the limited amount of time that is given to you. तुम्हाला क्वेश्चन सॉल्विंग करण्यासाठी बराच कमी वेळ दिला जातो बरोबर. मात्र त्या कमी वेळेत आपल्याला रीडिंग कॉम्प्रिहेन्शन, क्लोज टेस्ट अशा वेगवेगळ्या गोष्टी वापरून अशा वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला क्वेश्चनमध्ये सॉल्व्ह करायच्या आहेत बरोबर. मात्र हे सॉल्व्ह करायचे म्हणजे आपल्याला तिला डेझिग्नेटेड टाईम जो काय आहे त्या वेळेत कंप्लीट झाला पाहिजे. म्हणून आपण याच्यासाठी काय करतो, बऱ्याच वेळी आपण काही वेगवेगळ्या प्रकारचे टिप्स आणि ट्रिक्स वापरत असतो. आता हे टिप्स आणि ट्रिक्स काय आहे आपण हे शिकताना वेगवेगळे जेव्हा क्वेश्चन्स आपण डील करूया, आपण जेव्हा सिलेबस थ्रू जाणार आहोत त्यावेळेस तुम्हाला हे टिप्स आणि ट्रिक्स 100% तुम्हाला भेटतील आणि ते कसे वापरायचे आहेत आणि कसे आपण अप्लाय करणार आहेत ते ट्रिक्सला, दॅट ऑल्सो वी गोइंग टू लर्न व्हेरी सून. नेक्स्ट वी हॅव प्रॅक्टिस. प्रॅक्टिस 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 ही गोष्ट तुम्हाला 100% सर्वजण सांगणार आहे. म्हणून कोणतीही गोष्ट करण्या अगोदर आपल्याला प्रिपरेशन 100% झालं पाहिजे. प्रिपरेशन कसं असतं, प्रिपरेशन जर असेल तर तुम्हाला पुढच्या कोणतीही गोष्टीची भीती वाटत नाही. ओके, मग आपल्याला हे जे काही आपण सुरुवात करतो आहे ठीक आहे, याची सुरुवात मनाच्या तयारीपासून सुरू करायची. Once you prepare your mind that you have to study hard, you have to study the language, you will definitely cross and score the highest marks in your exam. मला 100% गॅरंटी आहे तुमचं प्रिपरेशन जर स्ट्रॉंग असेल तर तुमची एक्झाममध्ये स्कोरही स्ट्रॉंग असणार. मग ह्या सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत ह्या सगळ्या गोष्टी आपण पूर्वतयारी म्हणून आपण ह्या गोष्टी करत असतो की टाईप ऑफ क्वेश्चन्स बघायचे आहेत, मार्क्स कसे अलोकेट केलेले आहेत, ह्या गोष्टी दुसरं काही नाही तर याला आपण इंट्रोस्पेक्शन किंवा ॲनालिसिस असं म्हणणार. आता इंट्रोस्पेक्शन आपण मोस्टली स्वतःचं करत असतो
पण ॲनालिसिस जे काय आहे ते आपण पेपरचं करणार आहे इथे. आणि इंट्रोस्पेक्शनही आपल्याला इक्वली इम्पॉर्टंट आहे, ते आपण पुढे बघूया. ॲनालिसिस जे काय आहे पेपरचा तो ह्या प्रकारे होणार आहे आणि तुमची स्ट्रॅटेजी अलॉंग साईड बिल्ड होत चालेल. आता ती स्ट्रॅटेजी आपल्याला बिल्ड करायची की अंधाधून अभ्यास करायचा हे आपल्याला डिसाईड करायचं आहे. तर तुम्हाला इथे आमच्या मदतीने बँक एक्झाम्स कशा क्रॅक करायच्या आणि प्रत्येक वेगवेगळ्या सब्जेक्टला कसं डील करायचं हे तुम्हाला इथे नक्कीच शिकायला मिळणार आहे. पण पुढे जाऊया. हाऊ द लँग्वेज वर्क्स. आता भाषा ही कशी काम करते, कारण भाषा ही आपण फक्त एक्झामपर्यंत लिमिटेड नसते, बरोबर. बऱ्याच वेळी आपल्याला ही भाषा स्पीकिंगद्वारे रायटिंगद्वारे आपल्याला ती पुढे प्रेझेंट करायची असते. तर बऱ्याच वेळी आपल्याला भाषा आहे आपण एका नॉर्मल सब्जेक्ट हिस्ट्री जॉग्रफी अशा सब्जेक्टसारखी घेत असतो, पण ॲक्च्युली ती सब्जेक्टसारखी न घेता ओके ती आपण एक कॉन्सेप्ट ऑफ लर्निंगसारखी जर घेतली तर आपल्याला भरपूर फायदा होतो त्याचा. आपण बघूया की भाषा ही नेमकी कशी भाषेची चालना नेमकी कशी आहे. ठीक आहे. फर्स्ट वी हॅव कॉग्निटिव्ह लर्निंग. कॉग्नेटिव्ह लर्निंग, आता कॉग्निशन, ठीक आहे, याला काय म्हणतात की प्रोसेस ऑफ एक्वायरिंग नॉलेज. ठीक आहे. मग आता ही जी प्रोसेस आहे ज्याच्यात तुम्ही भाषा शिकतात तर ती जी प्रोसेस आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एकदम बारीक लक्ष घालण्याची गरज असते. बऱ्याच वेळी तुम्हाला सगळ्या गोष्टी टप्प्याटप्प्याने शिकायची असते. स्टेप बाय स्टेप यू हॅव टू रीच टू युअर गोल. ओके, सो व्हॉट इज युअर गोल, व्हॉट इज युअर टार्गेट? युअर टार्गेट इज to be able to comprehend the language. Your target is to be able to use grammar. Your target is to remember as much vocabulary as possible. करेक्ट. मग ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, तर आपली जी काही प्रोसेस आहे, आपली जी काही सिस्टम आहे लर्निंगसाठीची, तर ती जी सिस्टम आहे ती आपल्याला प्रॉपरली डेव्हलप करायची आहे. ठीक आहे. इथे आहे आपलं कॉग्निटिव्ह लर्निंग. नेक्स्ट आपण बघतो मेमरायझेशन. तर हे मेमरायझेशन कसलं असणार आहे, तुमचे ग्रामर, तुमचं ग्रामरचे रूल्स, वोकॅबलरी, ह्या सगळ्या गोष्टी ऑल टुगेदर जेव्हा एका फॉर्ममध्ये जेव्हा सोबत येतात तेव्हा तुमचं जे काही लर्निंग आहे, लर्निंग प्रोसेस, इट बिगिन्स. Okay, so to begin all of these things you have to understand what small things and big things are needed for it to get to start. We have application of grammar and vocabulary. आता हे दोन्ही पार्टबद्दल मी आत्ताच बोलले की आपल्याला हे जे काही ग्रामर शिकतो आहे हे ग्रामर आपल्याला फक्त लक्षात नाही ठेवायचं आहे, तर त्याचं ॲप्लिकेशनही करायचं आहे. मग ॲप्लिकेशन म्हणजे नेमकं काय, की जेव्हा तुम्ही ॲब्जेक्टिव्स शिकतात, ओके, गुड, बॅड, पुअर, वेल्दी, आता हे जेव्हा ॲब्जेक्टिव्ह शिकतो तेव्हा याचं ॲप्लिकेशन करायलाही जमलं पाहिजे की नाही. आपण म्हणूया आय वॉन्ट टू बिकम व्हेरी वेल्दी ह्युमन बीइंग. ठीक आहे. मग आपण हे असे जेव्हा ॲप्लिकेशन्स करतो स्वतःवरती तेव्हा आपल्याला काय होतं, जास्तीत जास्त मेमरायझेशन ही होत असते. मेमरायझेशन आणि ॲप्लिकेशन ऑफ ग्रामर हे दोन्हीही वाईस वर्सा वर्क करत असतात. तुम्ही जेवढं याच्यावरती काम करणार तेवढं जास्त तुम्हाला लक्षात राहणार, आणि जेवढं जास्त तुम्हाला लक्षात राहणार तेवढं जास्त तुम्ही त्याच्यावरती काम करू शकता. मग ह्या सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत आपल्याला हेच ट्रिक्स आणि टिप्स आहेत की आपण कसं ह्या गोष्टीला एका बेटर लेवलला घेऊन जाऊ शकतो अभ्यास करण्याच्या दृष्टिकोनाने. ठीक आहे. पुढची जी काही वोकॅबलरी आहे, वोकॅबलरी खूप वास्ट असते. ओके, देर आर थाउजंड्स अँड मोर दॅन इवन थाउजंड्स अँड हंड्रेड्स अँड क्रोर्स ऑफ वर्ड्स. पण आपल्याला सगळे माहिती आहेत का? नाही. पण ते सगळी माहिती नसले तरीही बऱ्याच वेळी आपण जे शब्द वापरतो त्याच शब्दाचे वेगवेगळ्या लेवलवरती शब्द असतात. ओके. मग फॉर एक्झाम्पल आपण ब्युटिफुल म्हणतो, बरोबर. मग ब्युटिफुलला आपण अजून एक वेगळ्या प्रकारे आपण काहीतरी म्हणू शकतो का? आपण कॅप्टिवेटिंग म्हणू शकतो का? मॅग्निफिसंट म्हणू शकतो का? येस, डेफिनेटली. पण आपण रेग्युलर लाईफमध्ये काय करतो, फक्त ब्युटिफुल वापरतो, म्हणून आपली वोकॅबलरी तिथपर्यंतच लिमिटेड राहते. तर आपण जेव्हा ही वोकॅबलरी शिकणार आहोत त्या वोकॅबलरीच्या प्रोसेसमध्ये जे काय आपले नोट्स प्रोव्हाइडेड असतील त्या नोट्समध्ये आपण सर्व सिनोनिम्स, अँटोनिम्स, जे काही वोकॅबलरी आहे, मीनिंग ऑफ इट, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये शिकणार आहोत. आणि शिकता शिकता आपल्याला ह्या गोष्टींचं काय ॲप्लिकेशनही करणं तेवढंच इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. पुढे आपण बघूया की हे लँग्वेज वर्किंग जे काय आहे त्याला इझी वर्ड्समध्ये काय म्हणतात. आपण जे कॉग्निशन म्हटलो होतो की ॲक्वायरिंग नॉलेज, ते ॲक्वायरिंग नॉलेज म्हणजे काय नेमकं, काय प्रोसेस, तुम्ही म्हणणार की काय नेमकं ॲक्वायरिंग म्हणजे काय.
ठीक आहे. आपण जे कॉग्निशन वर्ड बघितला, त्या वर्ड कॉग्निशनचा आपण अर्थ बघताना एक्वायरिंग ऑफ नॉलेज असं म्हटलं होतं, द प्रोसेस ऑफ एक्वायरिंग नॉलेज. मग एक्वायरिंग नेमकं काय? ठीक आहे. मग आता एक्वायरिंग म्हणजे काय की रीडिंग आणि अंडरस्टँडिंग. ओके. आपण जेव्हा एखाद्या गोष्टीचं नॉलेज घेण्याचा प्रयत्न करतो, तर ते नॉलेज काय करतो आपण अंडरस्टँड करण्याचा प्रयत्न करतो बऱ्याच वेळी. आता मला उद्या क्रिकेट शिकायचं आहे. ठीक आहे. मला ते क्रिकेट शिकायचं म्हणजे मी म्हटली की मला क्रिकेट येतं, तर मला लगेच क्रिकेट येईल का? नाही. मला काय करावं लागेल, तर मला त्याच्यामध्ये उतरून त्याची सगळी टेक्निकॅलिटीज अंडरस्टँड करावी लागेल. त्याच्यामध्ये काय काय असते, काय काय इक्विपमेंट्स असतात, ते इक्विपमेंट्स कसे वापरायचे. मग त्याच्यामध्ये माझे टार्गेट सेट होणार हळूहळू. मग ते टार्गेट्स मी एका पुढे एक स्टेप बाय स्टेप पुढे घेत चालेल. बरोबर. तसंच आपलं इंग्लिश लँग्वेज आहे. ह्यातही तुम्ही रीडिंग, तुमचे इक्विपमेंट समजून घेणं, तुमचे बुक्स, तुमचं नॉलेज, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इक्वली तशाच समजून घ्यायच्या आहे. तुमची वोकॅबलरी हे तुमचे काय झाले, टूल्स झाले. बरोबर. ग्रामर आणि वोकॅबलरी हे तुमचे टूल्स आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, याचं वाचन वाढवायचं आहे. याची आपल्याला कॉम्प्रिहेन्शन किती होतं, आपल्याला किती समजतं आहे. ठीक आहे. किती अंडरस्टँड होतं आहे, दॅट यू हॅव टू फोकस मोर अँड मोर ऑन. नेक्स्ट वी हॅव मेमरायझेशन. अगेन आपण मागे बघितलं that same memorization means memorization. There's nothing new. All you have to do is make sure that you remember all the things that you study. Okay. Easy as that. Next we have using rules correctly. Now rules, we saw grammar, correct? Application of grammar. Now there are many different types of rules. You have tenses, you have active passive voice, you have your nouns, adjectives, adverbs, different concepts, vocabulary, vast vocabulary that also comes into your nouns, pronouns, adjectives. सो हे सगळं ऑल टुगेदर जेव्हा आपण बघतो, तर हे फक्त लक्षात ठेवून उपयोग आहे का? नाही. आपल्याला याचं ॲप्लिकेशन जे काय आहे, याचा वापर जे काय आहे, आपण ॲप्लिकेशन म्हणजे काय म्हणणार आहे, युजिंग. ठीक आहे. त्याला यूज करणे. आता मी घरी सपोज एक कुकर घेऊन आली. ओके. तो कुकर मी फक्त घरातच ठेवला, तर त्याचा काही वापर आहे का? नाही. मग त्याचं रिअल ॲप्लिकेशन केव्हा होईल, जेव्हा मी त्याच्यामध्ये काहीतरी कुक करणार आहे. बरोबर. मग ते युटिलायझेशन ऑफ द थिंग इज ॲक्च्युली कॉल्ड ॲप्लिकेशन. ठीक आहे. मग आता हे ॲप्लिकेशन ऑफ ग्रामर इज ॲक्च्युली युजिंग रूल्स करेक्टली. मग आता हे रूल्स आपल्याला करेक्टली वापरायचे आहेत. भरपूर रूल्स आहेत त्याच्यामध्ये. ग्रामरमध्ये जवळजवळ 120 रूल्स आहेत. आपल्याला हे सगळे रूल्स बघायचे आहेत. आपल्या एक्झामच्या दृष्टिकोनाने हे रूल्स आपल्याला कसे हेल्प करतील, आपल्याला हेही बघायचं आहे. पुढे आपण बघणार आहोत ॲक्टिव्ह अँड पॅसिव्ह माइंड डिक्शनरी. आता वोकॅबलरी सांगतानाच मी तुम्हाला म्हटलं की ब्युटिफुल हा शब्द असेल आणि मॅग्निफिसंट आणि कॅप्टिवेटिंग हा शब्द असेल, तर आपण याच्यातला शब्द जास्तीत जास्त वापर करतो कोणत्या शब्द? ब्युटिफुल हा शब्द आहे आणि मॅग्निफिसंट आणि कॅप्टिवेटिंग हा शब्द आहे. ह्या तिन्ही वर्ड्समधनं आपण कोणता शब्द सगळ्यात जास्त वापर करतो? कॅन यू टेल मी विच वर्ड डू यू यूज अ लॉट? ऑफकोर्स इट्स ब्युटिफुल. नाव when we say something is beautiful, this rose is beautiful, then there's nothing wrong with it. But when you say that this rose is magnificent, the beauty of this rose is captivating, ह्याचा जेव्हा आपण वापर करतो, तर त्या वापरानंतर काय होतं, तर आपण जास्तीत जास्त शब्द वापरले की आपला प्रभाव जास्तीत जास्त पडत असतो. की याला देण्यासाठी माझ्याकडे एक खूप इंटरेस्टिंग एक्झाम्पल आहे की आपण आईला बघतो. बरोबर. आपल्याकडे वेगवेगळे फिमेल्स हे प्रेझेंट असतात आजूबाजूला. ते फिमेल्सचं लग्नांमध्ये किंवा रिलेटिव्सकडे जाताना त्यांचं कॉमन डिस्कशन एक तुम्ही जर कधी ऐकलं असेल तर ते काय असतं की माझ्याकडे ज्वेलरी बघा किती छान आहे. बरोबर. तर ही ज्वेलरी जी काय आहे, दिस इज अन ॲनॉलॉजी फॉर वोकॅबलरी. ठीक आहे. ज्वेलरी काय रिप्रेझेंट करते की समोरचा व्यक्ती किती वेल्दी आहे. ज्वेलरी काय रिप्रेझेंट करते की समोरची व्यक्ती किती वेल्दी आहे, किती स्टाईल अपडेटेड आहे. बरोबर. हे मी नवीन केलं, हे असं आहे, याचं नवीन टाईप आला आहे. देर इज सो मच अँड यू हॅव टू ऑलवेज बी अपडेटेड विथ इट. जशी तुम्ही लाईफस्टाईल जगणार तशी लाईफस्टाईल तुम्हाला अपडेट करत चालावी लागते. देन वाय नॉट अबाउट युअर लँग्वेज? सो वोकॅबलरी इज समथिंग दॅट इज गोइंग टू बी युअर ज्वेलरी. तुम्ही जिथे छान वोकॅबलरी वापरणार तिथे लोक तुमचं वाहवा करणार. ओके.
आणि हे वावही तुमच्या परीक्षेत सुद्धाही दिसणार. तुम्हाला जेवढे जास्तीत जास्त वोकॅबलरी माहिती तेवढा हेल्पफुल तुम्हाला रीडिंग कॉम्प्रिहेन्शन आणि वेगवेगळ्या ठिकाणी याचा हेल्प होणार. तुमची जी ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह माइंडची डिक्शनरी आहे, ह्या माइंडच्या डिक्शनरीला आपण अजून डेकोरेट कसं करू शकतो. आता व्हॉट इज ॲक्टिव्ह डिक्शनरी अँड व्हॉट इज ॲक्टिव्ह डिक्शनरी अँड व्हॉट इज पॅसिव्ह डिक्शनरी. तुम्ही विचारणार की ॲक्टिव्ह पॅसिव्ह व्हॉइस माहिती होतं, पण डिक्शनरी काय आहे. सो आपल्या मनात डिक्शनरी ही प्रिंटेड असते, ठीक आहे, पण याचं प्रिंट आपण काढू शकत नाही. ओके, आपल्या मनात जे काही आहे डिक्शनरी एक तयार होत असते ॲज वी स्टार्ट स्पीकिंग, ॲज वी लर्न स्पीकिंग इन अ सर्टन लँग्वेज अँड ॲज वी स्टार्ट युजिंग वोकॅबलरी ऑफ डिफरंट काइंड्स. आता ही वोकॅबलरी जेव्हा आपण जास्तीत जास्त वापर करायला लागतो तेव्हा काय होतं, हे वर्ड्स जे काय आहे ते इन्स्टिल होऊन जातात तिथे. बरोबर, म्हणून मी म्हटलं की एखादी सुंदर गोष्ट दिसली की आपण लगेच ब्युटिफुल म्हणतो, पण आपण मॅग्निफिसंट किंवा कॅप्टिवेटिंग एवढं इझिली येत नाही. मग त्याचं कारण काय आहे की कॅप्टिवेटिंग आणि मॅग्निफिसंट हे वर्ड्स तुम्हाला माहिती असू शकतात, पण त्याचा वापर तुम्ही केलेला नाही, म्हणून ते काय होतात एका पॅसिव्ह कॉर्नरमध्ये निघून जातात. आणि ॲक्टिव्ह कॉर्नर तो असतो जो की जास्तीत जास्त वापर केलेला असतो. बरोबर, मग तुमची ॲक्टिव्ह वोकॅबलरी म्हणजे काय की तुम्ही जे शब्द सारखे सारखे वापरतात. Okay, all those words are going to be known as active vocabulary or active mind dictionary, and all those words that are not used as much but you know them, just know them, then that will be called as passive mind dictionary. याचे सुंदर एक्झाम्पल म्हणजे आपण हे म्हणू शकतो की आपले बरेच मित्र असतात, मैत्रिणी असतात, काही लोक फार क्लोज असतात. मग काय असतं, आपण ॲक्टिव्ह असतो त्यांच्यासोबत, आपण ॲक्टिव्हिटीज करायला जातो, आपण मूवीज बघायला जातो, कॅफेला जातो, इकडे जातो तिकडे जातो. पण तेच जे लांबचे मित्र असतात, मित्रमैत्रिणी, तर ते लांबचे मित्रमैत्रिणींना आपण क्वचितच आपण त्यांच्याशी बोलतो. बरोबर, मग ते फक्त काय पॅसिव्हली फक्त आपल्या इंस्टाग्रामवरती राहतं. बरोबर, मग आपल्याला काय करायचं आहे इथे, आपल्याला वोकॅबलरीचं तसं नाही होऊ द्यायचं. आपल्याला पॅसिव्ह वोकॅबलरी नको आहे, आपल्याला ॲक्टिव्ह करायची ती वोकॅबलरी. ॲक्टिव्ह करण्यासाठी एकच वे आहे की यू यूज इट ॲज मच ॲज पॉसिबल. Okay, so instead of beautiful today, you use magnificent. All right, we'll see the next slide, how the language works for bank exams. आता बँकच्या एक्झाम्ससाठी लँग्वेजचा वापर कसा करायचा. आता हे तर सगळं सांगितलं किंवा हे तर सगळं कळालं की ठीक आहे, ग्रामरचे रूल्स वापरायचे, हे करायचं ते करायचं, पण याला एक्झाममध्ये कसं अप्लाय करायचं मग आपण इथे बघूया. फर्स्ट आपला पॉईंट आहे रीडिंग, स्पीकिंग, लिसनिंग अँड रायटिंग. हे स्किल्स काय करतात, आपले जे काही कॉग्निशन, जे काही वेगवेगळे पॉईंट्स असतात, जे काही सेन्सरी पॉईंट्स असतात स्पेसिफिक, तर ते स्पेसिफिक सेन्सरी पॉईंट्स ह्या गोष्टींना थोडीशी चालना देतात. बरोबर, आता रीडिंग करण्यात आपल्या कोणत्या सेन्सरी ऑर्गन्स जे काय आहे, सेन्सरी ऑर्गन्स आणि बॉडीली ऑर्गन्स कोणते याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ड असतात. डोळ्यांनी आपण बघतो, बरोबर, मग डोळे झाले, आणि जेव्हा आपण ते समजून घेण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपलं माइंड झालं. जर आपण आउट लाऊड स्पीकिंग करत असेल देन युअर माउथ इज ऑल्सो इन्व्हॉल्व्ड इन. व्हॉट हॅपन्स वेन यू डू ऑल दीज ॲक्टिव्हिटीज in such a physical way? When you do all these activities, your mind is getting more and more active. So hence, reading is suggested to be the most important way how you can understand English language or any language for that matter. ओके, मग रीडिंग जी काय आहे ती आपल्याला कॉन्स्टंटली ठेवायची आहे. आणि रीडिंग पण करताना एक माझं एक्स्ट्रा सजेशन असं राहील की आपण रीडिंग जे काय आहे आउट लाऊड करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याच्याने आपलं इंग्लिश स्पीकिंग साईड बाय साईड हे डेव्हलप होत असतं. नेक्स्ट आपण बघूया एस फॉर स्पीकिंग. आता स्पीकिंग जे काय आहे ते आपल्याला इंग्लिश लँग्वेजमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. आपण ज्या फील्डमध्ये चाललो आहे त्या फील्डमध्ये इंटरव्ह्यूइंग किंवा मोठमोठ्या बँक्समध्ये जेव्हा आपल्याला जॉब मिळतो तेव्हा बऱ्याच ठिकाणी आपल्याला इंग्लिशचा वापर करावा लागतो. आता हा इंग्लिशचा वापर करायचा म्हटल्यानंतर आपल्याला इंग्लिश बोलायला आलं पाहिजे. फक्त एक्झामपर्यंत लिमिटेड ठेवून उपयोग नाही. आपल्याला पुढे मेन्सला जायचं आहे, मेन्सवरून आपल्याला पुढे इंटरव्ह्यू आणि ग्रुप डिस्कशनपर्यंत पोहोचायचं. तर ह्या सर्वांसाठी आपलं स्पीकिंग खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट आहे आपले लिसनिंग स्किल्स. लिसनिंग स्किल्स हे असे स्किल्स आहे की जे काळाप्रमाणे थोडे लॅक करत चालले, पण वरी नॉट.
आपण बँकिंगचे स्टुडंट्स आहोत की नाही, आपल्याला आता इथे कळालेलं आहे की आपल्याला लिसनिंग ही खूप इम्पॉर्टंट क्वालिटी आहे. म्हणून लिसनिंग जे काय आहे तेही आपलं कॉन्स्टंटली झालं पाहिजे. मग तुम्हाला लिसनिंगसाठी तुम्ही इंग्लिश ओरिएंटेड, एक्झाम ओरिएंटेड जर अभ्यास करत असणार तर लिसनिंग हे तुमचं इंग्लिश न्यूज चॅनल्सवरनं होऊ शकतं. ओके, तिथे भरपूर भरमसाठ वोकॅबलरी तुम्हाला भेटते. मग आता ती वोकॅबलरी काय करायची, परत ॲप्लिकेशन इज मस्ट. ओके, आणि लास्ट आहे तुमचं रायटिंग. रायटिंग ही अशी प्रोसेस आहे जी केल्यानंतर जास्त अजून लक्षात राहतं. ठीक आहे, माझे हे शब्द गोल्डन वर्ड्स विसरू नका. रायटिंग, ॲज मच ॲज यू विल राईट यू विल रिमेंबर इट. म्हणून रायटिंग जे काय आहे, तुमचे स्वतःचे नोट्स जे काय आहे, हे नेहमी आपल्या अंडरस्टँडिंगप्रमाणे काढत राहायचे. तुम्हाला आपल्या अकॅडमीमधनं डेफिनेटली तुम्हाला नोट्स मिळणार आहे, पण तरीही पण आपली जे अंडरस्टँडिंग होते आहे ही आपण लिहिल्यानंतर जास्तीत जास्त आपल्याला लक्षात राहते, अंडरस्टँडिंगही वाढत जाते. म्हणून काय करायचं आहे, तर आपले नोट्स स्वतः प्रिपरेशनसुद्धा चालू ठेवायचं आहे. आता आपण हे स्किल्स बघितले, रीडिंग, स्पीकिंग, लिसनिंग आणि रायटिंग. ग्रामर आणि रूल्स हे आपल्याला कॉन्स्टंटली बघायला मिळतं आहे, बरोबर. मग याचा इम्पॉर्टन्सही तेवढाच आहे. ग्रामर आणि त्याचे जे काही रूल्स आहे हे खूप इम्पॉर्टंट आहे. तर का, तर आपण जी काही बोलीभाषा वापरतो आहे, ह्या बोलीभाषेमध्ये काहीतरी सेन्स निघालं पाहिजे, बरोबर. आपण जेव्हा चुकीचे शब्द सरणी करणार तेव्हा आपल्याला समोरच्या व्यक्तीला काय सांगायचं आहे ते त्याला कळेल का, नाही कळणार. मग ते कळेल कसं काय, की आपण जेव्हा एक प्रॉपर फॉर्मॅटमध्ये आपण त्या गोष्टीला मांडतोय, बरोबर. मग ती मांडणी जी काय आहे ती आपल्याला ग्रामर्स आणि रूल्स त्याचे जे काय आहे त्याच्यामध्ये मिळते. आपल्याला हे खूप नेसेसरी टप्पा आहे आणि हा आपल्याला 100% पार करायचा आहे. नेक्स्ट आपण बघतो आपला कॉम्प्रिहेन्शन ऑफ लँग्वेज. व्हॉट इज कॉम्प्रिहेन्शन ऑफ लँग्वेज? कॉम्प्रिहेन्शन इज नथिंग बट टू अंडरस्टँड. जेव्हा आपण अंडरस्टँड करायला लागतो, जेव्हा आपण समजून घ्यायला लागतो, तेव्हा गोष्टी बेटर लक्षात राहतात, बरोबर की नाही. मग तसेच आपल्याला लँग्वेजमधले जे काही वेगवेगळे पार्ट्स आहे, फॉर एक्झाम्पल पार्ट्स ऑफ स्पीच आपण शिकतो. मग नंतर आपण सेंटेन्सचे वेगवेगळे टाईप्स शिकतो, फॉर एक्झाम्पल टेन्सेस शिकतो, पॅसिव्ह ॲक्टिव्ह व्हॉइस शिकतो. जे काही पार्ट्स ऑफ स्पीच आहे त्याच्यामध्ये आपण नाउन, ॲडजेक्टिव्स, ॲडवर्ब्स, प्रोनाउन्स, वर्ब्स ह्या वेगवेगळ्या गोष्टी शिकतो. आणि पुढे जाऊन ह्या सगळ्या गोष्टींना सोबत आणून आपण सेंटेन्सेस बनवायचं शिकतो. मग आता हे जे काही पूर्ण प्रोसेस आहे, आपल्याला हळूहळू नाउन्स कसे आहेत, कशाला म्हणतात, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला हळूहळू समजायला लागतात. आणि जेव्हा आपल्याला ह्या गोष्टी समजायला लागतात तेव्हा वी कॅन से वी बेस्ट अंडरस्टँड द लँग्वेज. सो this is exactly what we need to do to understand how to use language in your bank exams. बँक एक्झाम्समध्ये बऱ्याच वेळी तुम्हाला सेंटेन्स रिअरेंजमेंटचे प्रश्न येतात. मग त्या सेंटेन्स रिअरेंजमेंटमध्ये काय करायचं असतं, तुम्हाला सेंटेन्स वेगवेगळ्या पार्ट्समध्ये कट करून तिथे प्रेझेंट केलेलं असतं. मग आता ह्या सेंटेन्सेसला आपल्याला जोडून आपल्याला बघायचं असतं की कोणती सिक्वेन्स जी आहे ती आपली बरोबर सिक्वेन्स आहे. आता ती सिक्वेन्स मॅच करण्यासाठी आपल्याला ग्रामर आलं पाहिजे की नाही, बरोबर. मग आता हे ग्रामर जे काय आहे आणि त्या सेंटेन्सेसचं एकमेकांना जोडल्यानंतर त्याचा काहीतरी अर्थ झाला पाहिजे, तो अर्थ आपल्याला समजता आला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत. नेक्स्ट आपण बघूया मग आता कशी आपण एक माइंडसेट जो काही आहे तो आपला कसा प्रिपेअर झाला पाहिजे. मी सुरुवातीलाच बोलले की आपल्याला एक प्रकारचा माइंडसेट बनवणं खूप इम्पॉर्टंट आहे. आता तो माइंडसेट बनवायचा म्हणजे काय, तुमचा टेम्परमेंट असतो तो, ठीक आहे. मग आता आपण बघणार आहोत टेम्परमेंट फॉर लँग्वेज स्टाईल. तर आपले बरेच मित्रमैत्रिणी यांच्यासाठी इंग्लिश कदाचित कठीण लँग्वेज असू शकते, कारण ही आपली मदर लँग्वेज नाही. आपल्याला हिंदी, मराठी किंवा इतर दुसऱ्या मदर टंग्स जे काही आहे त्या लँग्वेजेस, रिजनल लँग्वेजेस आपल्या पर्सनल ज्या काही असतील त्या इझी वाटतात, कारण आपण त्या विदाऊट रूल्स डायरेक्ट शिकायला लागतो, डायरेक्ट बोलायला लागतो आणि हळूहळू आपण शाळेत त्याच्याबद्दल जास्त शिकतो. पण इथे कसं आहे की लँग्वेज आपण टेक्निकॅलिटीजमधनं शिकणार आहोत, तर त्याच्यासाठी आपल्याला माइंडसेट पण प्रॉपरली प्रिपेअर करायला हवा की नाही. मग आता त्याच्यासाठी काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला लक्षात ठेवणे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. फॉर एक्झाम्पल, don't be afraid to make mistakes. Mistakes are nothing but mere products of
नॉट अंडरस्टँडिंग अ कॉन्सेप्ट. एखादी कॉन्सेप्ट जेव्हा तुम्हाला नाही समजत तेव्हा काय होतं, आपण मिस्टेक्स करून बसतो, काहीतरी चुकीचं आपण तिथे करून बसतो. पण चुकीचं केल्यानंतर तिथेच सगळं संपतं का? नाही. त्याच्यासाठी एक बेस्ट अप्रोच आपल्याला घेणं नेसेसरी आहे, की ॲनालिसिस करायचं की कुठे चुकलं आणि त्या चुकलेल्या गोष्टीला आपल्याला ठीक करायचं आहे. ते एकदा ठीक झालं की बस, दॅट्स इट, यू मूव्ह फॉरवर्ड. मग इम्प्रूव्हमेंट्स जे काही आहे ते मिस्टेक्समधनंच येतात. जर तुम्ही मिस्टेक्स नाही करणार तर काही गोष्टी तुम्हाला तेवढ्या प्रॉपरली लक्षात नाही राहतील. सो इट्स फाईन, तुम्हाला कोणीही काहीही पनिशमेंट देणार नाही. पण when you are afraid of making mistakes, then you are actually scared of performing the task. So make sure that you are not afraid to perform the task. At the same time, you are improving your mistakes as well. आपल्याला चुका करायच्या आहेत, पण कशा करायच्या आहेत की केल्यानंतर आपल्याला त्या सुधारायच्याही आहेत. स्वतःलाच सांगायचं की अरे ठीक, ऑल इज वेल, ऑल इज वेल. ओके, सो हे तर आपण करूच शकतो. पुढे आपण बघूया, क्रिएट अ हेल्दी आयडेंटिटी. आता क्रिएट अ हेल्दी आयडेंटिटी काय आहे? बऱ्याच मुलांना मला इंग्लिश येत नाही म्हणून मी इंग्लिश करणार नाही. ठीक आहे, अशी एक थोडीशी बऱ्याच मुलांचा माइंडसेट जो काही आहे तो होऊन जातो की मला इंग्लिश येत नाही, मी करणार नाही, किंवा इंग्लिशकडे लास्टला लक्ष देऊ, किंवा फारच डिफिकल्ट आहे बाबा, मला जमत नाही, ओके, आय एम बॅड ॲट इंग्लिश. अशी ही जी काही आयडेंटिटी तयार होते, तर ही आयडेंटिटी आपल्याला तयार करायचं, अवॉइड करायचं आहे. इन्स्टेड आपल्याला एक हेल्दी आयडेंटिटी बनवायची आहे की आय एम वीक इन इंग्लिश बट आय विल लर्न, आय एम लर्निंग इंग्लिश, आय एम बिगिनर इन इंग्लिश लँग्वेज. ह्या अशा गोष्टी जेव्हा आपण म्हणतो तेव्हा याचा अर्थ काय होतो की आपण आपल्या मनाला सांगतो, बाहेरच्यांना तर सांगतोच, पण आपण आपल्या मनाला सांगतो की माझं इंग्लिश थोडंसं वीक असल्यामुळे मी याच्यावरती काम करतो आहे. ओके, हा जो माइंडसेट आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे, कारण इंग्लिशला घाबरून चालणार नाही. ॲटलिस्ट इथून पुढे तरी घाबरून चालणार नाही. इथून पुढे आपल्याला भरपूर अपॉर्च्युनिटीज मिळतील जिथे की इंग्लिश लँग्वेज याचा खूप जास्त वापर आपल्याला करावा लागू शकतो. म्हणून आपण याच्यापासून मागे कधीच हटायचं नाही आहे. म्हणून ही जी काही हेल्दी आयडेंटिटी आहे, ही हेल्दी आयडेंटिटी आपल्याला क्रिएट करायची आहे. नेक्स्ट आपण बघूया, सेट इंटेन्शन अँड इम्प्लिमेंटेशन. ठीक आहे, आता हे इंटेन्शन इम्प्लिमेंटेशन जे काय आहे हे आपल्याला एका बुकमधनं आपल्याला ह्या गोष्टीची माहिती मिळते. त्या बुकचं नाव आहे ॲटॉमिक हॅबिट्स. आता ह्या पुस्तकात आपल्याला ऑथरने बऱ्याच गोष्टी सांगितल्या आहेत, बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टींनी कशी आपल्याला हॅबिट लावायची आहे ते सांगितलं आहे. मग आता जशा प्रकारे आपण ही आयडेंटिटी सेट करतो आहे, त्या आयडेंटिटीलाच पुढे जाऊन त्या आयडेंटिटीला काहीतरी इंटेन्शन इम्प्लिमेंटेशन करायला लावायचं आहे. मग काय तर आपण असं म्हणू शकतो, आज मी 2 तास इंग्लिश ग्रामरचा अभ्यास करणार आहे आणि मी तो माझ्या स्टडी टेबलवरती करणार आहे. आपण जेव्हा अशा गोष्टी बोलतो तेव्हा मनाला थोडीशी चालना मिळते, ब्रेनला थोडीशी चालना मिळते की आता आपल्याला परीक्षेची तयारी म्हणून आपल्याला 2 तास जे काय आहे आपल्या स्टडी टेबलवरती जाऊन अभ्यास करायचा आहे. बरेच मुलं तुमच्यामधली लायब्ररीमध्येही अभ्यास करत असतील, बरेच मुलं घरी एकांतात करत असतील, तर काही मुलं ग्रुप स्टडी करत असतील. कोणत्याही प्रकारचं स्टडी हे तुम्हाला कुठेही रेस्ट्रिक्टेड नाही आहे. तुमची जशी बेटर अंडरस्टँडिंग किंवा बेटर स्टडी होत असेल तसं तुम्ही डेफिनेटली चूज करा. बट ॲट द सेम टाईम मेक शुअर दॅट द स्टडी दॅट यू डू इज ॲक्च्युली रिटेनिंग इन युअर मेमरी. ओके, मग त्याच्यासाठी हे जे काही इम्प्लिमेंटेशन इंटेन्शन मेथड आहे, ही मेथड आपल्याला कामी पडते. मग आता हॅबिट नसेल तर ती हॅबिट लावायची म्हणजे हे असं सर्व करायचं. मग त्याच्यामध्ये तुम्हाला ही गोष्ट स्वतःला सांगणं खूप इम्पॉर्टंट आहे की मी आता अभ्यासाला या ठिकाणी बसणार आहे. याच्यामध्ये फक्त तुम्ही टाईम आणि लोकेशन ह्या गोष्टी मेजरली फोकस करतात. ओके, सो मेक शुअर की तुम्ही अशा काहीतरी ट्रिक्स वापरा की ज्याच्यामध्ये तुम्हाला ही इंग्लिश लँग्वेजला स्टडी करण्याची किंवा इंग्लिश लँग्वेज स्टडी करताना आपल्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी कसा याचा वापर होईल याचा जास्तीत जास्त फायदा व्हावा. तर हे इंटेन्शन आणि इम्प्लिमेंटेशन तुम्ही कसं स्वतःच्या फायद्यासाठी वापरू शकतात, त्याच्यात टाईम आणि लोकेशन तुम्ही कसं मेन्शन करू शकतात, आणि हे ओव्हरऑल तुम्ही एक आयडेंटिटी कसं क्रिएट करू शकतात की ज्याच्यामध्ये तुमचा जास्तीत जास्त फायदा व्हावा, हे आपण इथे
मॅक्सिमम प्रयत्न करणार आहोत. आणि नेक्स्ट आपण बघतो सेट स्मॉल टार्गेट्स. आता टार्गेट्स काय असतात तर आपले गोल्स जे काय आहेत, आपले एम्स जे काय आहेत, ह्या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी असतात. तर त्याच्यामध्ये आपण जे काही टार्गेट म्हणतो आहे तर ते टार्गेट नेमकं काय की आपल्याला छोटी छोटी स्टेप्स घ्यायचे आहेत टुवर्ड्स आर गोल. आपला गोल आहे टू लर्न इंग्लिश फॉर आर बँक एक्झाम अँड नॉट जस्ट कीप इट लिमिटेड टू दॅट. आपलं एम अजून हायर पाहिजे की मी इंग्लिश स्पीकिंग, मी एकदम थरो इंग्लिश स्पीकर होणार, मी एकदम छान कम्युनिकेशन इंग्लिशमध्ये करू शकेल असा माझा प्रयत्न असणार. मग ह्या सगळ्या गोष्टींना ह्या सगळ्या गोष्टींना अचीव्ह करण्यासाठी आपण काय करणार तर आपण हे टार्गेट्स ठरवणार. मग ह्या टार्गेट्समध्ये जर आपलं इंग्लिश वीक असेल, आपले थोडेसे कॉन्सेप्ट्स वीक असेल तर मग आपल्याला काय करणं गरजेचं आहे की फर्स्ट ऑफ ऑल you have to make sure that you understand what kind of concepts are you weak in. Is it nouns? Is it sentence rearrangements? Is it understanding how to make sentences? Is it just speaking part? Is it your lack of reading that you cannot understand anything? So make sure that you pinpoint all of these things and start making your targets. आता पहिल्यांदा समजा माझं नाउन्स वीक आहे तर मग मी काय करणार आहे, जे काही ग्रामर पोर्शन आहे त्याच्यामधल्या नाउन पार्टला मी एक टार्गेट बनवणार की मी 2 दिवसात नाउन हे जे काय आहे कॉन्सेप्ट, ही सगळी कॉन्सेप्ट समजून याचे प्रश्न सॉल्व्ह करायला घेणार. मग हे काय झाली तुमची छोटा टार्गेट सेट झाला, बरोबर. मग आता अशा प्रकारे तुम्ही एक एक टार्गेट दिवसाला किंवा 2-3 टार्गेट एका दिवसात सेट करू शकतात आणि खूप इझिली तुम्ही याला अचीव्ह करू शकता. पूर्ण इंग्लिशच जर घेऊन बसले तर बऱ्याच मुलांना याचा कन्फ्युजन क्रिएट होतं की आता मी सुरुवात कसली करू. ओके, म्हणून एका सिक्वेन्समध्ये एका काम आणि कंपोज माइंडने आपण स्टेप बाय स्टेप जाणं खूप नेसेसरी आहे. त्याच्यासाठी तुम्हाला तुमचे स्मॉल टार्गेट्स हे डिसाईड करावे लागतील. नेक्स्ट वी हॅव क्रिएट टू डू लिस्ट. आता स्मॉल टार्गेट्स तर डिसाईड केलेले आहेत की आता पहिले मला नाउन्स करायचे आणि मग मला प्रोनाउन्स करायचे. लेट्स से मी 2 टार्गेट सेट केलेले आहेत. आजच्या दिवसात मला नाउन्स आणि प्रोनाउन्स हे दोन्हीही कंप्लीट करायचे आहे. मग मी काय करणार तर लेक्चर बघणार. लेक्चर बघता बघता मला जे काही समजेल त्या गोष्टींची नोट्स काढणार, ज्या गोष्टी नाही समजल्या त्याचेही नोट्स काढणार. साईडला प्रश्न डाऊट्स जे काही असतील ते मी काढून ठेवणार, बरोबर. मी हे गोष्टी केल्याने काय होतं की आपल्यालाही आपण किती पाण्यात आहो ह्या गोष्टी लक्षात येतात. So once you start understanding what you understand and do not understand, you make a to-do list for that. I want to study nouns. That is your first topic. This point in nouns I did not understand. That is the next thing that you have to tackle. Third thing you again write down. I want to study pronouns. Right? Pronouns लिहिल्यानंतर pronouns चे types. I have to learn pronouns. Correct? So these will be your to-do lists. Okay, so just make a list and put a box in front of it and tick away whenever you complete a topic. Trust me, जेव्हा तुमची ती लिस्ट पूर्ण होईल तुमच्या मनातला आनंद काहीतरी वेगळाच असणार आहे. ती ही जे काही वेगवेगळे टेक्निक्स आहेत, ठीक आहे, ज्याच्याने की तुम्ही इंग्लिश लँग्वेजला हे जरा घाबरणं कमी होईल. जी आपली भीती मनात बसलेली आहे की आपल्याला हे जमणार नाही, ती जेव्हा कमी होईल तेव्हा तुमचा स्कोर 100% वाढणार. ओके, इंग्लिश लँग्वेज ही खूप इझी आहे. तुम्हाला फक्त थोडासा इंटरेस्ट घेण्याची गरज आहे. पुढे बघूया आपला सिलेबस. मग आता आपण इथपर्यंत बोलत आलो की अभ्यास करायचा. मग नेमकं काय करायचं आपण ते बघूया. आता इथे ग्रामर, रीडिंग कॉम्प्रिहेन्शन, क्लोज टेस्ट, पॅराजम्बल्स, एरर स्पॉटिंग, एरर डिटेक्शन, वन वर्ड सबस्टिट्यूशन, फिल इन द ब्लँक, सेंटेन्स रिअरेंजमेंट, इडियम्स अँड फ्रेजेस आणि वोकॅब्युलरी. आता हे सगळे वेगवेगळे टॉपिक्स जे काही आहेत आपल्या सिलेबसमधले, याच्यामधला फोरमोस्ट टॉपिक जो काही आहे आपला ग्रामर आहे. ह्याच ग्रामरला आपण डिव्हिजन करून आपण याच्यामधले हे सगळे बेसिक्स आणि त्याच्यावरती आलेले प्रश्न हे सगळे आपण सोबत सॉल्व्ह करणार आहोत. हे सॉल्व्ह करताना तुम्हाला जे काही डाऊट्स आले आपण सोबत डिस्कसही करू शकतो. त्याच्यासाठी जे काही ग्रामर टॉपिक आहे याच्यावरती खास फोकस सुरुवातीला करतोय आपण. तो सुरुवातीला केल्यामुळे काय होणार आहे तर आपल्याला पुढच्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या गोष्टी समजायला उमजायला इझी होतात. हा पहिला टॉपिक करतोय आपण. याच्याने काय होणार आहे तर आपण बेसिक जे काही गोष्टी आपल्याला रूटपासनं ज्या गोष्टी असतात ती रूट आपल्याला इतकी स्ट्रॉंग करता येते की वरचं झाड अजिबात हलत नाही. सो आपण त्या रूटवरती जे काही काम करणार आहोत, त्याला जे काही खत पाणी घालणार आहोत
तर ते आपल्याला ग्रामरवरती करायचं आहे. ग्रामर इज आवर बेसिक. Okay, it is our base, it is our foundation, those are our roots. Okay, next we will see all the different types of chapters, where we have chapters like reading comprehension. Reading comprehension आपला type of question आहे. Close test आपला type of question आहे. आता हे सर्व प्रश्न जे काही आहेत हे वेगवेगळे प्रश्न आपण अलॉंग द वे शिकत जाणार आहोत की याला कसं आपण टॅकल करणार आहोत, हे कसं सॉल्व्ह करायचं, कसं याला इझिली सॉल्व्ह करता येईल, कोणती गोष्ट आपल्याला त्याच्यामध्ये पहिली प्रायोरिटीला ठेवायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अलॉंग द वे जेव्हा सिलेबसमध्ये 1 by 1 आपण या गोष्टी शिकणार आहोत. पुढचं बघूया, डिस्क्रिप्टिव्ह रायटिंग. ठीक आहे. आता डिस्क्रिप्टिव्ह रायटिंग हे युजली मेन्सला असतं, आणि मेन्सला मग कोणाकोणासाठी असतं तर PO साठी, AO साठी आणि SBI साठी. आता हे वेगवेगळे जे काही मेन्ससाठी जे एक्झाम्स आहेत त्याच्यामध्ये डिस्क्रिप्टिव्ह रायटिंग येतं. डिस्क्रिप्टिव्ह रायटिंग ही खूप इम्पॉर्टंट आहे प्रॅक्टिस करणं. ओके, आता इथे तुम्हाला भरपूर गोष्टी प्रॅक्टिस रिलेटेड दिसतील. पहिलेच आपण बघतो आहे की प्रॅक्टिस 1 of each every day. आता तुम्हाला क्वेश्चन्समध्ये लेटर रायटिंग आणि एसे रायटिंग येणार आहे. आता हे लेटर रायटिंग आणि एसे रायटिंग दररोज एक एक तरी तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागणार आहे. सो 1 of each मीनिंग की एसे आणि लेटर, एक एसे आणि एक लेटर, ह्या 2 गोष्टी तुम्हाला एक टाइम सेट करून तुमचे टॉपिक जे काय आहे प्रिव्हियस इयर्सचे ते टॉपिक्स सोबत घेऊन तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी प्रॅक्टिस करायच्या आहेत. आता इथून पुढे आपल्याला एकदा सिलेबस समजल्यानंतर, आपण जे काही बेसिक्स आपले स्ट्रॉंग केल्यानंतर आपल्याला पुढची जी काही गोष्ट आहे ती फक्त आणि फक्त प्रॅक्टिस आहे. ओके, प्रॅक्टिस इज आवर की. सो हे आपल्याला प्रॅक्टिस बघायचं आहे. क्वेश्चन टाइप्स आपण बघितले की एसे आणि लेटर येणार आहेत, तर हे एसे आणि लेटरचीही तयारी आपण करणार आहोत. नेक्स्ट आपल्याला काय बघायचं आहे तर इंट्रोस्पेक्ट युअर शॉर्टकमिंग्स. आता तुम्ही एकदा हे एसे किंवा लेटर लिहिल्यानंतर याच्यामध्ये मिस्टेक्स काय होत आहेत हे रिव्ह्यू करून घ्यायचं आहे डेफिनेटली. आणि रिव्ह्यू केल्यानंतर आपण कुठे कमी पडतो आहे, शॉर्टकमिंग्स म्हणजे आपण कुठे कमी पडतो आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. एकदा ह्या गोष्टी समजल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती काम करायला पटकन सुरुवात करता येते. ओके, म्हणून हे इंट्रोस्पेक्शन जे काय आहे ते मस्ट आहे. आणि हे फक्त डिस्क्रिप्टिव्ह रायटिंगलाच नाही, तर हे प्रत्येक टाईप ऑफ क्वेश्चनमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. पुढचं आपण बघूया, मॉनिटर. आपल्याला काही गोष्टी मॉनिटर करायच्या आहेत. ठीक आहे, आपल्या स्वतःवरती आपल्याला लक्ष द्यायचं आहे की आपली रायटिंग स्पीड कशी आहे. ओके, आपले ग्रामरचे जे काही एरर्स आहेत ते किती होत आहेत. म्हणून हे रिव्ह्यू करताना मेक शुअर की तुम्ही, जे कोणी व्यक्ती तुमच्यासाठी रिव्ह्यू करतायत, आम्ही रिव्ह्यू करतोय, तर तिथे तुम्हीही रिव्ह्यू झाल्यानंतर तिथे बघा की अच्छा ही गोष्ट जी काही आहे ती ग्रामॅटिकली इनकरेक्ट आहे. ओ, दिस इज द प्रॉब्लेम विथ सेंटेन्स अरेंजमेंट, कुठेतरी स्पेलिंग मिस्टेक झाली. तर ह्या गोष्टी ज्या काही आहेत त्या आपल्याला मॉनिटर करत राहायच्या आहे, आणि विथ टाईम आपल्याला ह्या जितक्या कमी होतील तितक्या आपल्यासाठी बेस्ट राहणार आहे. ओके, नेक्स्ट आहे आर्टिक्युलेशन ऑफ थॉट्स. आता हा खूप मोठा आणि खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे वेन इट कम्स टू डिस्क्रिप्टिव्ह रायटिंग. आता सपोज मला एखाद्या गोष्टीवरती भाषण द्यायचं आहे, ठीक आहे, तर मग मी माझ्या मनातच गुणगुण करत उपयोग नाही आहे, बरोबर. मी एक कॉन्सेप्टला राऊंड फिरूनही उपयोग नाही, बरोबर. मला काय करायचं आहे तर मला ज्या गोष्टीबद्दल बोलायचं आहे त्या गोष्टीची जास्तीत जास्त माहिती आणि ती जेवढी बेटर मला डिलिव्हर करता येईल तेवढं बेस्ट डिलिव्हरी मला ट्राय करायची आहे. तर मी याच्यासाठी काय करू शकतो, माझं जे काही एक्सप्लेनेशन, माझं जे काही बोलणं, ह्या सर्व गोष्टींवरती मला लक्ष देऊन एक मला हे बघावं लागेल की मला जे काही विचार येत आहेत ते विचार मला कसे मांडता येत आहेत, बरोबर. त्या गोष्टींची मांडणी कशी आहे, त्या गोष्टींना समोरचा व्यक्ती अंडरस्टँड करू शकते की नाही. ठीक आहे, मग हे जी काही प्रोसेस असते, जी काही एक्सप्लेनेशन प्रोसेस आहे की जे मी विचार करते तेच माझ्या थॉट्समधनं, तेच माझ्या बोलण्यामधनं रिफ्लेक्ट होतं आहे, तर याला आपण आर्टिक्युलेशन म्हणतो. बऱ्याच वेळी आपण बोलताना विचारही करत असतो, बरोबर.
मग ह्या गोष्टीला जे काय आहे, ही जी सायमल्टेनियस प्रोसेस आहे, याच्यामधनं प्रॉडक्ट जे काय आहे ते आपल्याला आर्टिक्युलेटेड थॉट्स पाहिजे. आर्टिक्युलेटेड म्हणजे वेल अंडरस्टूड बाय द पीपल. ओके, लोकांना समजलं पाहिजे की तुम्ही बोलतात काय नेमकं. ओके, जे काही आर्टिक्युलेशन आहे खूप इम्पॉर्टंट आहे. डिस्क्रिप्टिव्ह रायटिंगमध्ये वन्स अगेन आपलं व्होकॅबलरी जे काय आहे इट प्लेज अ की रोल. तुमची जेवढी छान व्होकॅबलरी, जेवढी छान ज्वेलरी, तेवढे जास्त वेल्दी, बरोबर. सो तुमची व्होकॅबलरी जी काय आहे इट हॅज टू बी अपडेटेड, इट हॅज टू बी ऑन अ गुड लेवल, इट हॅज टू बी इम्प्रूव्ड विथ टाईम. ठीक आहे, सो ह्या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला खूप जास्त लक्ष द्यायचं आहे. नेक्स्ट वी हॅव बिल्डिंग आर स्ट्रॅटेजी. आता स्ट्रॅटेजी बिल्ड करायची आपल्याला की अभ्यास कसा करायचा आहे. आपण बेस आणि मिड पॉईंटमध्ये पोहोचलो आहे, बरोबर. तर आता आपल्याला जे काही प्रॅक्टिस झोनमध्ये जायचं आहे तर त्या प्रॅक्टिस झोनमध्ये करायचं नेमकं काय. ठीक आहे, सो याच्यामध्ये आपण तर पहिली स्ट्रॅटेजी म्हणजे आपली काय असणार आहे तर रीडिंग न्यूजपेपर एडिटोरियल्स. आता न्यूजपेपरमध्ये जे एडिटोरियल्सचा पार्ट येतो इंग्लिश लँग्वेज न्यूजपेपर्समध्ये, तर तो एडिटोरियल्स जे काय आहे ते रीड करणं आपल्यासाठी खूप नेसेसरी आहे. बँकिंग एक्झामसाठी काय असतं तर करंट अफेअर्स बाबतीत भरपूर गोष्टी आपल्याला तिथे विचारल्या जातात. बऱ्याच वेळी ते हे एडिटोरियल्स वाचताना काय काय होतं तर आपलं रीडिंग होतं आहे, आपलं स्पीकिंग डेव्हलप होतं आहे आणि एक्झामची तयारीही होते. तर ह्या सगळ्या गोष्टी तशा प्रकारे खूप इम्पॉर्टंट आहेत. अपार्ट फ्रॉम रीडिंग न्यूजपेपर एडिटोरियल्स, अपार्ट फ्रॉम म्हणजे याच्यासोबत तुम्हाला अजून गोष्टी करायच्या आहेत तर त्याच्यामध्ये तुम्ही बुक्स रीड करू शकतात, नॉवेल्स रीड करू शकतात, तुमचे सेल्फ हेल्प बुक्स रीड करू शकतात ज्याच्याने की तुमची पर्सनॅलिटी अजून ग्रो व्हावी आणि तुम्ही इन्फॉर्मेटिव्ह आर्टिकल्सही रीड करू शकता. हे इन्फॉर्मेटिव्ह आर्टिकल्सनी काय होतं तर तुमची जे काही नॉलेज आहे, जसं मी म्हटलं की करंट अफेअर्स आपल्याला माहिती असणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तर तुमचं जे काही नॉलेज आहे हे तुमच्या पर्सनॅलिटीला अजून जास्त ॲडअप करत आहे. ठीक आहे, म्हणून रीडिंग जे काय आहे वेगवेगळ्या मीडियम्स थ्रू आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी तिथे प्रेझेंट आहेत अँड दॅट्स हाऊ वी कॅन वर्क ऑन इट मोर अँड मोर. नेक्स्ट आपलं आहे स्किमिंग आणि स्कॅनिंग टेक्निक फॉर रीडिंग कॉम्प्रिहेन्शन. आपण आता रीडिंग कॉम्प्रिहेन्शन करतो, बरोबर. रीडिंग कॉम्प्रिहेन्शनमध्ये द मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट इज स्किमिंग अँड स्कॅनिंग. रीडिंग कॉम्प्रिहेन्शनमध्ये तुम्ही पूर्ण जे काही पॅसेज आहे तुमचा ते रीड करणं शक्य होत नाही. मग बऱ्याच वेळी असे जे काही टेक्निक्स असतात त्या आपल्याला यूजमध्ये पडतात. तर इथे आपण बघितलं की आपण न्यूजपेपर एडिटोरियल्स जे काही आहे ते आपण लक्षात घेतो आहे तर रीडिंग कॉम्प्रिहेन्शनच्या दृष्टिकोनाने पण मग आपण त्याच्यावरतीही सुद्धा थोडंसं स्किमिंग स्कॅनिंग टेक्निक्स आपण वापरू शकतो. ओके, नेक्स्ट वी हॅव ॲप्लिकेशन ऑफ व्होकॅबलरी इन डेली स्पीकिंग. ठीक आहे, आता व्होकॅबलरीचं ॲप्लिकेशन नॉर्मली तर करायचंच आहे. ओके, पण डेली स्पीकिंगमध्ये सुद्धा जेवढं करता येईल तेवढं बेस्ट आहे. कारण आपण जेव्हा ते बोलतो तेव्हा आपल्याला जास्त लक्षात राहतं, जेव्हा आपण ते वापरतो तेव्हा आपल्याला जास्त लक्षात राहतं. हे कधीच विसरायचं नाही. म्हणून जेवढ्या जास्तीत जास्त आपल्याला प्रयत्न करता येईल या सगळ्या गोष्टींचा तेवढ्या जास्तीत जास्त आपल्याला ॲप्लिकेशनचा प्रयत्न करायचा आहे. आणि लास्टली बट नॉट लिस्टली वी हॅव PYQ सॉल्विंग रेग्युलरली. ओके, तुमचे PYQs जे काय आहे ते तुम्हाला रेग्युलरली सॉल्व्ह करायचे आहेत. ते रेग्युलरली सॉल्व्ह करण्याचा फायदा असा होतो की आपल्याला आपली स्पीड जी काय आहे स्पीड वाढत चालते. आपल्याला स्किमिंग स्कॅनिंगसारखे जे टेक्निक्स आहेत ते आपल्याला लवकर कमी वेळेत आपल्याला अप्लाय करता येतात आणि ऑफकोर्स परत सॉल्विंग टाईमवर होतं. नेक्स्ट, जेवढं जास्तीत जास्त सॉल्व्ह करणार तेवढं जास्तीत जास्त व्होकॅबलरी आपल्याला बघायला मिळते आणि व्हरायटी ऑफ क्वेश्चन्स आपण सॉल्व्ह करू शकतो. मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. लास्ट, आपले जे काही रिसोर्सेस नेसेसरी आपल्याला आहेत हे सगळं अभ्यास करण्यासाठीचे. तर पहिल्यांदा तर तुम्हाला आपल्याकडनं नोट्स मिळतील, छान कॉम्प्रिहेन्सिव्ह नोट्स मिळणार, सुटीत सिम्पल लँग्वेजमध्ये नोट्स मिळणार आहेत. त्या नोट्समध्ये आपल्याला ग्रामर आणि व्होकॅबलरी ह्या सगळ्या गोष्टी मेन्शन असतील. आता बऱ्याच वेळी ग्रामर आणि व्होकॅबलरीसाठी वेगवेगळे बुक्सही मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. पण कसं आहे प्रत्येक व्यक्तीचं अंडरस्टँडिंग जे काही आहे त्या बुक्सच्या अकॉर्डिंग चेंज होतं. ओके, तुमचं जेवढी तयारी आहे, तुमची जेवढी तयारी झालेली आहे त्याच्यावरती डिपेंडंट तुम्हाला बुक्स सांगणं हे थोडंसं डिफिकल्ट टास्क आहे. भरपूर बुक्स आहेत आणि भरपूर छान बुक्स आहेत, पण
आपण ज्या नोट्स प्रोव्हाइड करतोय त्या नोट्समध्ये तुम्हाला कॉम्प्रिहेन्सिव्ह अंडरस्टँडिंग असणार आहे, ग्रामरचं एक्झाम्पल्स असणार आहेत आणि जे काही इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत टू रिमेंबर त्या गोष्टी हायलाइटेड असतील त्याच्यामध्ये. म्हणून आपले नोट्स तुम्ही प्रत्येकजणच त्याला अप्लाय करू शकतात. सो स्पेसिफिकली आय विल सजेस्ट की नोट्सकडे तुम्ही ते खास लक्ष द्या. नेक्स्ट आपल्याकडनं तुम्हाला टेस्ट सिरीजसुद्धा भेटतील. तर त्या टेस्ट सिरीज तुम्हाला काय करायच्या आहेत तर सॉल्व्ह करत राहायचं आहे. PYQ सॉल्व्ह करायचे आहे, टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायचे आहे. मी जसं सांगितलं याच्याने तुमची प्रॅक्टिस होत राहणार आहे अँड इट्स डेफिनेटली गोइंग टू बेनिफिट यू 100%. ओके, तर अशा प्रकारे आपल्या ह्या सर्व गोष्टी आहेत. लास्ट आपण समरी एकदा बघून घेऊया. आपण स्टार्टिंग टू एंड सर्व गोष्टी बघितल्या आहेत. ग्रामर नेमकं काय रोल प्ले करतो, कशा प्रकारचे प्रश्न येतात, सिलेबस काय आहे, इथून तर ते शेवटपर्यंत की कोणते प्रकारचे बुक्स वापरावे. मग आता आपल्याला ज्या गोष्टी समराईज एक आपण करून घेऊया. दीज आर दोज. फर्स्ट वन, यू हॅव टू गिव्ह डेझिग्नेटेड टाइम फॉर ग्रामर. You have to make sure that you are implementing intentions. Make sure you're saying I am going to study grammar for this amount of time at this location and you're set. ठीक आहे. मग 1-1.5 तास 2 तास जो काही ग्रामरसाठी द्यायचा आहे तो वेळ तुम्हाला तिथे देता येणार आहे. दुसरं म्हणजे आपण बघूया एव्हरीडे प्रॅक्टिस वोकॅबलरी, इडियम्स आणि फ्रेझल वर्ब्स. तुम्हाला वोकॅबलरीमध्ये वोकॅबलरी सोबतच तुम्हाला फ्रेझल वर्ब्सही मिळणार आणि फ्रेझल वर्ब्स आणि इडियम्ससुद्धा. तर आपले हे जे काही आहे दररोज 5-5 वर्ड्स आपल्याला प्रॅक्टिस करायचे, जास्त नाही. ते एकखट्टी केलं की कदाचित प्रॉब्लेम येऊ शकते, पण आपण जर 5-5 वर्ड्स डेली केले तर आपल्याला नक्कीच काही प्रॉब्लेम येणार नाही. म्हणून ह्या गोष्टींची रेग्युलर प्रॅक्टिस झाली पाहिजे. नेक्स्ट वी हॅव स्ट्रॅटेजिक स्टडी. Strategic study is nothing but how you use your tips, tricks and techniques all together efficiently and get effective results. तुम्हाला हे स्ट्रॅटेजी तुमच्या अकॉर्डिंग, प्रत्येक व्यक्तीची वेगवेगळी स्ट्रॅटेजी असते म्हणून तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला ही स्ट्रॅटेजी सेट करायची आहे. पुढचं आपण बघूया रेग्युलर रीडिंग. तुमची रीडिंग जी काही प्रोसेस आहे, न्यूजपेपर रीडिंग्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करणं रेग्युलर बेसिसवरती खूप नेसेसरी आहे. ही गोष्ट झाली की ही गोष्टही त्याच्यात थोडीफार कवर होणार. ओके, वोकॅबलरी थोडीशी कवर होते आहे. ओके, ह्या सगळ्या गोष्टींवर आपल्याला थोडंसं खास लक्ष द्यायचं आहे. पुढचं आहे PYQs आणि टेस्ट सिरीज. आपण ह्याच्याबद्दल बोललो आहोत. PYQ आणि टेस्ट सिरीज हे तुम्हाला प्रोव्हाइडेड असतील आणि हे जेवढे पण क्वेश्चन्स आहेत टेस्ट सिरीज आणि PYQs मधले, आपण जेवढे जास्तीत जास्त प्रॅक्टिस करू तेवढे जास्तीत जास्त आपल्याला मार्क्स स्कोर करण्याची गॅरंटी वाढत जाते. म्हणून मेक शुअर की ह्या सर्व गोष्टी तुम्ही फॉलो करता आहात आणि आय होप की ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला जास्तीत जास्त उपयोग व्हावा. I would like to conclude and say thank you for watching this session for how to deal with English for bank exams. I hope it helped and I hope all the information helped you. Thank you.